असे जर असतील ना कलाकार, मी सकाळपर्यंत कीर्तन करेल, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. अरे काय काय गावात असं असतं महाराज, असं वाटतं मी योगच कीर्तनकार झाले. खरंच वाटतं ना, लय महाराज ऐकत तो काय नाही. जाऊ द्या, आता काही म्हटलं असतं बरं का, म्हणते नाही का मी लय शानन, मला झावलदार म्हणा असं काम झालं महाराज. अल्लय येडे राव, मी एका गावाला कीर्तनाला गेले, कीर्तन चालू होतं, कीर्तन माझं नव्हतं, दुसरं कीर्तन मी ऐकायला बसले होते. आता कीर्तन करणं असं समजायचं नाही की सगळी चिडी असत्यात बरोबर, म्हणजे मी असं समजत नाही बरं का, असं समजतच नाही की सगळी दोन चार तरी शाणी असत्यात. मग मी पुढे बसले होते आणि कीर्तनकार फार सुंदर कीर्तन करत होते, पण कसं आहे ना, जरा टाळ करी पकडण्याचा तिथे तो घोळ झाला होता. ती बी त्यांचा नव्हता, कार्यकर्त्याकडून झाला होता. हितल्या कोणी सुद्धा मनावर घ्यायचं नाही बरं का, जस्ट विनोद आहे, कोणी सुद्धा मनावर घ्यायचं नाही, कारण अजून मला माझं पाकिट भेटलं नाही बरं का. जर भेटत नाही तर तरी कोणी सुद्धा मनावर घ्यायचं नाही. मग महाराज पाकिटात घोळ झाला. काय घोळ झाला होता, ती ना पेटी मास्तरचे 500 ना टाळकऱ्याकडे गायनाच्याकडे गेले होते. मग आता कीर्तन चालू होत आणि त्यातच नाही निघालं पेटी मास्तरला. त्यानं गायनाच्याला सांगून चालू केलं, माझे पैसे कमा दे तो सांग पखवजा, माझे पैसे कमा दे तो सांग पखवजा. पखवजा लय हुशार होता, आजच्या वणीस महाराज बरं का. माझे म्हणलं दिन तर नाही दिन, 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 दिन तर नाही दिन. आपण कशाला शांत बसायचंय, त्यांनी ठेकादारला देऊन टाक देऊन टाक देऊन टाक देऊन टाक देऊन टाक देऊन टाक म्हणायचं का महाराज. कीर्तनकार राहिला बाजूलाच राहिला महाराज, कीर्तनकार बाजूलाच राहिला, यांचं चालू होत. आता कारण असं आहे महाराज, माणसाला याची गरजच नाहीये. कीर्तन केलं बास झालं, कसं करायचंय ठीक आहे, तुम्हाला आवडतंय तसं करूयात, भगवंताचा काही विचार नाही, ठीक आहे जसं पाहिजे तसं कीर्तन करूयात. पण माझं म्हणणं असं असतं की तुम्ही कसं दिसताय, तुम्ही कसे राहताय, किती सुंदर आणि किती टाईट कपडे घालताय, याच्यापेक्षा तुम्ही काय आचरण करताय हे जास्त महत्वाचं. मग कधी कधी मला कोणी सुद्धा की कधी कुणीही मला कीर्तनाच्या आधी बघावं, मी कधी सुद्धा कीर्तन करायच्या पोशाखात नसते, कीर्तन जर सोडलं तर कधीच नाही. त्यामुळे मला आता इथून गेलं ना कुणालाच वाटत नाही मी कीर्तनकार आहे. काय बसलेले वाटतं का मी महाराज आहे, खुशाल नाही म्हणतो मग काय पत्रच आहे महाराज आहे की म्हणजे वाटणं. म्हणून मी बदलू राव का, मी जशी आहे तशी आहे, खुशाल नाही म्हणतो महाराज आहे, फक्त कसं आहे ना दिसत नाही. आता मला सांगा, देव दिसत नाही याचा अर्थ नाही असा नाही, आणि संसार सुखाचा दिसतो याचा अर्थ आहे असं नाही. त्याचप्रमाणे मायाप्रेम दिसत नाही महाराज, पण ते असतं, फार असतं. आम्ही करतो तो स्वार्थापोटी परमार्थ, पण भगवंत आपल्यावर प्रेम करतात ते निस्वार्थीपणे, कारण प्रेमच त्याला म्हणतात जे निस्वार्थीपणे केलं जातं. आणि प्रेम लायकीच्या माणसावर करावं. मला तर असं वाटतं प्रेम फक्त एकाच व्यक्तीवर करता येतं, भगवंतावर. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. काली कमली वाला मेरा यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. हरी बोल. काली कमली वाला मेरा प्यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. काली कमली वाला मेरा प्यार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है. मी सांगते प्रेम करा, पण योग्य त्या व्यक्तीवर करा. आता माणसं लय चुकीचा अर्थ काढतात कुठल्या पण गोष्टीचा. एखादी गोष्टीला सर्व सांगा गेली की नाही महाराज. आता या अभंगामध्ये पूर्ण उदाहरण दिलं, पूर्ण तुकोबाराय सांगतात, जशी आई प्रेम करते तसं तुम्हाला प्रेम करायचंय. तुम्हाला प्रेम म्हणलं की दुसऱ्याच गोष्टी आठवतात, आणि कधी पण ऐकताना माणूस चुकीचंच ऐकतो हा माणसांचा फॉल्ट आहे. मी तुम्हाला दाखवते कसं तुम्ही चुकीचं ऐकता. एक वाक्य मी म्हणते त्याचा अर्थ तुम्ही मला सांगायचा. पाप करो पाप करो पाप करो दिनरात, पाप करे बिना हरी नाही मिले, पाप करो दिनरात. याचा अर्थ काय? बर तुम्ही काय समजला अर्थ याचा? पाप करा पाप करा पाप करा दिवस रात्र, पाप केल्याशिवाय हरी नाही भेटत, पाप करा दिवस रात्र. असंच ऐकलं ना तुम्ही? आता हे खरं आहे का? पाप केल्यावर हरी भेटतो का? मग मी हे सांगितलंच नाहीये, मी दुसरं सांगितलंय जे खरं आहे. मी काय सांगितलं? पाप पकरो पाप पकरो पाप पकरो दिनरात, पाप पकरे विना हरी नाही मिले, पाप पकरो दिनरात. मी काय सांगितलं?
चरण धरा चरण धरा चरण धरा दिवस रात्र, चरण धरल्याशिवाय हरी नाही भेटत, चरण धरा दिवस रात्र। का तुम्ही चुकीचं ऐकलं? सवय आहे ना, आणि यांना यांच्या भाषेत सांगावं लागतं तेव्हा कळतं। कसं तुम्हाला सांगते महाराज, इतकी शहाणी लोक असतात, काय विचारतील याचा भरोसा नाही। त्या शहाण्यापैकी एक होता अकबर। अकबर बिरबला म्हणाला, माझा एक प्रश्न आहे, आता हा प्रश्न फक्त हाडावंत माळकऱ्याला कळणार। प्रश्न असा होता, एकादशीला चतुर्थी आली तर सोडायची कशी? ऐ होणाळी कर, इथं बसलेले माळकरी हातावरी करा। ज्यांच्याकडे तुळशीची माळ, तुळशीची माळ दोन्ही नका करू, एकच करा, कन्फ्यूज होते। हां माता मावल्या, तुळशीची माळ असणाऱ्या पटपट। वा बरेच आहेत, वा वा बरेच आहेत। मग ज्यांनी घातल्या नाही त्यांना काय प्रॉब्लेम आहे? तुमचा आकार अजून संपलाच नाही, घाला ना महाराज। महाराज बिना माळकरी जर मी आलं त्याच्या मातीला तुम्ही गेला हो, त्या तोंडात तुळशीचं पान नाही घालायचं, कोंबडीचं पक, नाहीतर आखी बॉयलर कोंबडीच घालायची महाराज। पान म्हणून घालायचं नाही, आयुष्य घाला ना खाण्यापिण्यात। महाराज ते म्हणतात ना, क्या किया क्या किया क्या किया जीवन के वादिया क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया। क्या किया क्या किया क्या किया रे रे, क्या किया पीता है हरि के नाम से दूर भागता है। तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया क्या किया, अरे क्या किया रे, जिसे पाया था उसको भी खो दिया। अरे से प्राप्त केले नाही, करायचं नाही, प्राप्त केले ते पण जाऊ देता। काय प्राप्त भेटले आपल्याला, काय भेटले देवाकडनं? माणूस की मानव जन्म, एवढं सुंदर देह, सगळं भेटले, सगळं गमावताय तुम्ही, आहे ते पण गमावताय। बरं महाराज, माझं म्हणणं काय, देव पण राहू देव, देव होणं आपल्या बसकी वात नाही, संत होणं आपल्या बसकी वात नाही, येऊन जाऊन माणूस होऊ शकता, पण माणूस कसा असला पाहिजे माहिती का? माणूस कसा असला पाहिजे? गौतम बुद्ध एका आंब्याच्या झाडाखाली बसले, त्या झाडाला लेकरांनी दगड मारली, दोन चार त्यांना लागली, ते रडायला लागले, लोक म्हणले स्वतःला ज्ञानी म्हणून घेता आणि दगड लागली म्हणून रडता। उत्तर ऐका, गौतम बुद्ध सांगतायत, दगड लागली म्हणून रडत नाही। विचार केला, पोरांनी झाडाला दगड मारली, त्या बदल्यात झाडांनी पोरांना आंबे दिले, पोरांनी मला दगड मारली पण माझ्याकडे देण्यासाठी काही नाही, याचा विचार करून डोळ्यात पाणी येत आहे, त्याला माणूस म्हणायचं। मारा माणुसकीचं लक्षण आहे, आम्हाला नाही ते फार कळत, नाही ते ऐकू येत। मग महाराज प्रश्नच होता शहाण्यासारखा होता का? प्रश्न काय होता? एकादशीला चतुर्थी आली तर, तुमच्या माहितीसाठी सांगते, मी मेले तुम्ही मेलात सगळे जरी मेले तरी एकादशीला चतुर्थी येत नाही, चार दिवसाचं अंतर आहे त्याच्यामध्ये, कमीत कमी कधीच येत नाही, किती पंचांग चाळा येत नाही। मग ती तसलं सांग नको म्हणला, आली तर ती म्हणलं येत नाही र, ती म्हणलं आली तर ती म्हणलं नाही रयत, ती म्हणलं आली तर। असली माणसं आहेत, लोकांना म्हणलं की ना बायको करू नको, म्हणतो केली तर, त्याला म्हणलं की ना दारू पिऊ नको, ती म्हणतो पिली तर, अरे घे मग माझी कुठं प्यायला लागला तू, बरं का? काहीच बोलण्याचाच अर्थ नाही ना, उलटच लावतात लोक उलटच। शाटच म्हणी का महाराजांना कंबरच का बांधायची? अरे बाबा तुला काय करायचंय, तुझ्या पाहिजे ते कर ना, पण महाराज लोकांना येड्यात काढायला श्लोक शाणी महाराज नादच करायचं नाही।
आता आम्ही 108 घालू ना तरी 1008 घालू, टोचणार आम्हालाच आहे ते बरं का, तुला तर नाही। माणसं नाही त्या गोष्टीचा विचार करतात, ज्याचा करायला पाहिजे त्याचा करत नाही। अरे विचार याचा करा, देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, याचा विचार करा आणि एवढा करा। तू बरं ना क्षणक्षणी हाची करावा विचार, क्षणभंगुर नाही भरावा सावले सावध तोडा माया, अशा किती करा। तुम्हाला माहीत आहे दानशूर करणं, एकदा दादी करत होते, सोन्याच्या वाटीमध्ये पाणी होतं, भिकारी आला, सोन्याची वाटीतलं पाणी फेकून दिलं आणि वाटी भिकाऱ्याला दिली, सिंपल आहे। पण वारकानं लय लक्ष देऊन बघितलं, वारीक म्हणला दानशूर असला तरी फायदा नाही, दानाचे काही नियम आहेत, दान कधीच अधर्माच्या हाताने करायचं नाही, अपवित्र असताना करायचं नाही। एकतर तुम्ही डाव्या हाताने दिली, वरनं आंघोळ बी नाही केली, असं दान करू नये। कर्ण म्हणलं मला सगळं माहीत आहे, पण मी विचार केला, विचार एवढा करायचा आहे बरं का, मी विचार केला डाव्या हातातली वाटी उजव्या हातात घेईपर्यंत जर माझा प्राण गेला असता तर माझ्या दानशूरतेला कलंक लागला असता। या विचाराने आहे त्या हाताने वाटी दिली महाराज, एवढा विचार करायचा नाही, त्या गोष्टीचं नाही करायचं। मग महाराज असं म्हटल्यानंतर तो बिरबल होता हुशार, बिरबल म्हणला हे बघ, जर तुझ्या जन्मात कधी एकादशीला चतुर्थी आलीच, तुझ्या जन्मात जर कधी एकादशीला चतुर्थी आलीच तर तिला सोडण्यासाठी एक काम कर, लोणी माहिती आहे लोणी, लोणी लोणी माता माऊल्या पांढर पांढरं असते, ताक घुसळल्यावर वर येते माहित आहे का, आव लोणी माहित आहे का, लोण्याचे भजे करायचे, काय करायचे, होणारीच्या बाया काय करायचे, लोण्याचे भजे करायचे आणि ते तुपात तळायचे, कशात तळायचे, तुपात तळायचे आणि ती खाऊन चतुर्थी सोडायची। अगबर म्हणलं एवढं बियाड्यात कडू नको लागा, मला माहित आहे लोण्याचे भजे होत नाहीत, झाले तरी तुपात तळत नाहीत। ती म्हणला मूर्खा मागापासून तीच सांगतो एकादशीला चतुर्थी येत नाही बरं का, सांगायची पद्धत तुझ्या भाषेत आहे फक्त, तीच मी तुम्हाला तुमच्या भाषेत सांगते। प्रेम करा पण तुकोबाला उदाहरण देऊन सांगतायत कसं करा। महाराज करत असताना निस्वार्थी करा, कुठलाही स्वार्थ न ठेवता करा, कसं करी लाभावी ना, ऐसे कळवयाची जाती स्वरूपी आहात, तो करणार आहे। त्या आईनं सगळं कष्ट केलं, 9 महिने गर्भात सांभाळलं, सायन्स असं प्रूफ करतं की माय ज्यावेळेस लेकराला जन्माला घालते तिच्या रक्ताचे 4 थेंब वाटतात, तेव्हा दुधाचे 2 थेंब तयार होतात, रक्ताचं दूध करून 5 ते ती माय असते। मग एवढं सगळं करून जर तुम्हाला त्याची किंमत नसेल, माणसं म्हणतात अरे देवाला तो सगळंच आहे, ठीक आहे मायबापाची माया आम्ही करू, देवाची करायची काय गरज आहे, देवाला तो देवच आहे सगळं म्हणे, सगळंच देव आहे म्हणे, काय गरज आहे देवाला आमच्या मायाची। आता तुम्हाला सांगते, आई बापाला काही कमी असतं का, त्या लेकराला मोठं करणारं हो, त्याला नोकरी लावणारे मायबाप असतात, चलवणाला शिकवणारे मायबाप असतात, पण ज्यावेळेस लेकराला नोकरी लागते बापाची आईची प्रामाणिक इच्छा असते, ह्याच्या पगारीतला ह्यानं 10 रुपये तरी मला खर्च करावा असते का नाही, का असते, अरे अधिकार आहे त्याला मोठं केलंय मी। पांडुरंगालाही तसंच वाटतं, काही नकोय मला, तुमचा पैसा नकोय, तुमची धन दौलत नकोय, ना लगे मुक्ती धन संपदा काही नकोय मला, मग काय हवंय, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, तेवढंच पाहिजे मला, तेवढंच द्या। मग तुम्हाला तुमची काळजी करायची नाही, तुम्ही इथे आलात ना, तू का म्हणे घालू तयावरी भार, बाहू हा संसार देवा भाई, तुम्ही नकाच काळजी करू। कारण कसं असतं ना, आपण जर निष्ठा ठेवली ना, निष्ठा असावी बरं का, निष्ठा कुठल्याही गोष्टी, धर्मावर निष्ठा असावी, परमार्थावर निष्ठा असावी, आपल्या व्यक्तिमत्वावर निष्ठा असावी। आम्ही नाही तेच निष्ठा ठेवतो, आमची निष्ठा पुरीवर, आमची निष्ठा नाही त्या गेमवर, अरे इतकी निष्ठा या पोरांची गेमवर। मी 15 दिवसापूर्वी एक वृत्तपत्रिका वाचली, त्यामध्ये त्या पेपरामध्ये असं लिहिलं होतं, म्हणजे पेपरामध्ये बातमी तुम्ही वही वाचलं असेल, कुंभार नावाचा एक मुलगा आहे ज्या मुलाने बापाची गळ दाबून हत्या केली, आणि हत्या केल्यानंतर
राग इतका आला होता बापाचा जीव गेलाय तरी बापाचा एक पाय आणि एक हात बाजूला काढून ठेवला. गेलाय जीव गेल्यानंतर एवढा राग का आला त्याचं कारण हे होतं की बापानं पोराला पबजी खेळू दिली नाही. मग जी औलाद आपला जीव घेत असण अशा औलादी नाही जन्माला घातल्या तरी चालतील ना. एवढं मोठं करायचं हाडा मासाचं बनवायचं. अरे मी म्हणते पोरांनो मरा पण मरताना असं मरा की बापानं वर मान करून तुमच्या मरणाचं कारण सांगावं. अरे आमच्या संभाजीराजे गेले अरे मरण आठवलं तरी डोळ्यात पाणी येतं पण काय थाटात मेले महाराज. स्वतःच्या लोकांच्या दगेमुळे मुघलांच्या हातामध्ये गेले. दोन्ही हात दोन्ही पाय साखरदणाने बांधलेले तुळापूर तीर्थक्षेत्रावर संगमाच्या ठिकाणी बांधलेले होते महाराज संभाजीराजे. एक झपका बसला की चार पाच मांसाचे तुकडे तो बाजूला ठेवून घ्यायचा. झालेला जखमीला त्रास व्हावा म्हणून तिकटाची निमित्ताची चोळण त्याच्या अंगावर केली जायची. आता प्राण कंठापर्यंत आला होता आता जीव जाणार होता आता सळई नजरेत घुसणार होती. आणि शेवटचा प्रश्न मुघलांनी संभाजीराजांना विचारला संभा क्यों मर रहे हो हमारी एक बात मान लो हम तुम्हें जिंदा छोड़ देंगे इस तख्त का शहंशाह बना देंगे. काय कायचंय काय बाबा तुझं सिर्फ एक बात हमारे धर्म का स्वीकार कर लो हमारे नाम की जय जयकार कर लो. अरे ऐकता सहपाच मस्तक लागली कना ताट केला नजर वर केली छाती फुगवली आणि सांगितलं ए नालायका अरे काय मारायचं ते मार अरे काय माझ्या जीवाची लहिला करायचे ते कर. सबेद अंगात शेवटच्या रक्ताचा कण आहे सबेद श्वासात श्वास आहे सबेद हा शिवाचा छावा तुझ्यासारख्या हलका कुत्र्यासमोर नजर झुकवणार नाहीये. अरे मेरा तरी बेहत्तर पण धर्म कधी सोडणार त्याला निष्ठा म्हणायच. अरे कुसच तशी होती अरे बापाच तसा होता. शिवराय म्हणजे बोलण्याची गोष्ट नाही माणसं म्हणतात शिवाजी महाराज कीर्तनात का सांगावे. अरे मी मुलगी असून एवढ्या माणसात ताट घालणं बोलते त्याचं कारण शिवराय आहेत. या मंदिरात देव आहे आणि या संप्रदायाचा जिवंतपणा आहे त्याचं कारण शिवराय आहेत. कीर्तनात शिवाजी ज्यामुळे आपला धर्म टिकला आणि संत सांगतात धर्माचे पालन करणे पाखंड खंडन गरज आहे. ओ ही गरज आहे. नुसतं शिवराय म्हणून शिवाजी होत नाही पोरांनो. मी म्हणत नाही की तुम्ही ऐश करू नका. मी तर अशा मताची वयतवर ऐश करा म्हातारपणी कोण बघतंय आपल्याकडं वयतवर ऐश करायची. हां बाटाशिवाय चप्पल नाही टायझर शिवाय शर्ट नाही टायटन शिवाय घडी नाही आयफोन शिवाय फोन नाही बुलेट शिवाय गावात ना फिरायचं नाही. भट्टा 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 आवाजच निघाय पाहिजे. लोक चाललाय फॉर्च्युनर शिवाय गावाच्या बाहेर पाऊल ठेवायचं नाही. पण तुम्ही माझ्या भावासारखी काय ऐश करायची ती करा पण स्वतःच्या हिमतीवर ऐश करा आणि मग वरमान करून चला महाराज. जे स्वतः जोर जगतात ना त्याला कर्तृत्व वार म्हणतात आणि जे कुत्रे बापाच्या जोर तुकडे मोडतात त्याला नालायक म्हणतात. तुमचे कसे तुम्हीच ठरवा. नालायक ही शिवी नाहीये नालायक ही उपमा आहे. मराठी व्याकरणामध्ये उपमा हा एक अलंकार आहे. ती उपमा त्याच शब्दाला लागते ज्यावेळेस तो शब्द त्या पात्रतेचा नसेल. जो कुठल्याच लायकीचा नाही त्याला नकारात्मक उपमा लागली मग तो कोण झाला. ज्याला काहीच कळत नाही त्याला नकारात्मक उपमा लागली काय म्हणतात नकळत. त्याप्रमाणे बोलले माझ्या बोलण्यावर जायचं नाही मला सारखा इशिवी नाहीचंय. फक्त आहे ना तुम्हाला जे समजायचं ते समजा पण लेकरं चांगले घडवा. पोरांना काय दिलं हो तुम्ही घालायला जीन्स पॅन्टी वासाय फटफटी खायला पानपटी प्यायला हातभटी झोपाय झोपडपट्टी खर्चायला हायच बापाची सोसायटी ती मेला भरूभरू हिला ऐश करू करू काय जगण्यात काय अर्थ आहे तुमच्या मला कळत नाही. पुरुष मंडळी चूक पोराची नाही चूक तुमची आहे. माता माऊल्या तुमची आहे. नवल वाटतं मला नवल तरण्या तर सोडा म्हाताऱ्या म्हाताऱ्या डांगऱ्या डांगऱ्या त्या सुद्धा चष्म्यात न बघतेत तुझ्या त्याची वरंगिला अगं म्हातारा तिकडे गुंगळा लक्ष्मी तुझ. अरे ओगस शिवराय घडले का थोरची चावची पुण्याई कशी आली या फळायला तो बापाचा बाप राजशिवाजी जन्माला तो बापाचा बाप राजशिवाजी जन्माला बापाचा बाप राजशिवाजी जन्माला काही काही चला आपल्या धर्माचा गर्व या शब्दाने काही काही वाजवायची मग ते शिवराय ऐको ज्या शिवरायांनी या स्वराज्यासाठी गोरे घोरपडे मोहिते निंबाळकर खोपडे सुर्वे यांसारख्या शत्रूचा बंदोबस्त मोठ्या चतुराईनं अफजल खानाचा गोद केला आणि विजापूरकरांना
लड़ाया होत होत्या। यामध्ये आमची सामान्य जनता भरडली जात होती। अरे कुटुंबाच्या कुटुंबी उद्वास्त होत होती। कुणाची कूस उजाडली जात होती तर कुणाच्या कुंकवाबरोबर संपूर्ण आयुष्य उद्वस्त होत होते। घराघरातून ऐकणारे आक्रोश किंचाळ्या हुंदके ऐकून झोपड्या तुरल्या सुनल्या मिनमिनत्या पण त्या थरथरत होत्या आणि शेवटी फडफड करून विजत होते। अशाच काळोखात एक तेजपुंज ज्योती, एक तळपता ताराभुण्या भूतलावर अवतरली। तारीख 19 फेब्रुवारी 1630 रोजी स्वराज्याचा दीपक, जनतेचा वाली, राजा शिवाजी जन्मासरा आणि याच जिजाऊ ज्यांनी उजळल्या स्वराज्य ज्योती। याच जिजाऊ ज्यांनी उजळल्या स्वराज्य ज्योती आणि याच जिजाऊ ज्यांनी घडवले राजेश छत्रपती। बोला छत्रपती शिवाजी महाराज की। ज्या स्वराज्यासाठी बाजी मुरार बाजी तानाजी अशा शेकडो वीरांनी आत्मबलिदान केले, आरत तरण्या बांडपुरींनी वैधव्य पत्करले, अशा राज्यावर खरा अधिकार जनतेचा। म्हणून कवी भूषण असे म्हणतात, उच्चतम आंस पर कन्यजनी कंस पर कोमलिच वंश पर शेर शिवराज है। राजा शिवाजी जन्मला, शिवाजी अभिमान वाटला असता बरं का, इतकं सुंदर म्हटलं तुम्ही। वा नाही महाराज, शिवराय घडायला फार कष्ट लागलं, फार। आम्ही तुम्ही कधी लेकरांना सहनपणे शिकवलंच नाही हो, संयमता शिकवलीच नाही। अरे पोरं आहेत पण नजर नीट नाही, पोरं आहेत पण आचरण शुद्ध नाही, सारखी नजर त्या घोबड्यासारखी फिरणारी। महाराज तुम्हाला सांगते, आधी आदर करायला शिकवा, पोरं घडतील।